पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. औद्योगिक क्षेत्र विकास कृती समिती आडाळी ही आडाळी MIDCच्या संदर्भात काम करणारी एक समिती आहे आणि या समितीच्या वतीने आज या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्रांचं मनपूर्वक स्वागत. माझ्यासोबत या ठिकाणी समितीचे पदाधिकारी सतीश लईत साहेब आहेत, त्यानंतर माझे सहकारी प्रवीण गावकर आहेत. या ही प्रेस बोलवण्यामागचा एक महत्त्वाचा उद्देश असा की आपणा सर्वांना माहितीच आहे की उद्या दिनांक 20 ऑगस्ट 2023 रोजी सकाळी 9:30 वाजता आपण आडाळी MIDC च्या संदर्भात जे काही रखडलेले प्रश्न आहेत आणि उद्योग येण्यासंदर्भातली जी काही दिरंगाई आहे शासनाची, तर या संदर्भात एक लक्ष वेधण्यासाठी शासनाचा म्हणून एक लक्षवेधी लॉंग मार्चचं आयोजन केलेलं आहे. जो लॉंग मार्च आडाळी MIDCच्या प्रवेशद्वारापासून मंत्रालयाच्या दिशेने प्रतिकात्मक स्वरूपात जाईल आणि तो बांदा येथे स्थगित करण्यात येईल. बांदा येथे स्थगित झाल्यानंतर हा जो लॉंग मार्चचं जे आंदोलन आहे ते आंदोलन तिथे स्थगित होईल, पण त्यानंतर वेगवेगळ्या स्वरूपात शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी हे आंदोलन सुरू राहील. तर या आंदोलनाची जी तयारी आहे ती गेली 8 दिवस आमचे सगळ्या समितीच्या माध्यमातून सुरू आहे. दोडामार्ग तालुक्यातील बहुतांश गावामध्ये तिथले सरपंच असतील, तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक युवक असतील, ज्येष्ठ ग्रामस्थ असतील, या सर्वांच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांना आडाळी MIDCची सद्यस्थिती आणि या MIDCमध्ये रोजगाराच्या संधी कशा पद्धतीनं उपलब्ध होऊ शकतात या संदर्भात आम्ही तिथे मांडणी केली. आणि हा प्रश्न अत्यंत ज्वलंत असल्यामुळे विशेषतः तरुणांमधून आम्हाला चांगला प्रतिसाद या लॉंग मार्चच्या संदर्भात मिळालेला आहे. आणि बांदा दशक्रोशीच्या परिसरात सुद्धा तिथले जे युवक आहेत, युवती आहेत किंवा तिथले ग्रामस्थ नागरिक आहेत यांच्याकडूनही एक चांगला प्रतिसाद मिळतो आहे. कारण रोजगार ही आपल्या भागाची एक मोठी समस्या आहे आणि या संदर्भात विशेषतः गेल्या काही वर्षामध्ये लोकांचा आवाज आहे, परंतु त्या संदर्भात अशी ठोस उपाययोजना, ठोस कार्यवाही काही झालेली दिसत नाही. 2013मध्ये एक आडाळी MIDC सारखा एक महत्त्वाचा प्रकल्प जो या सगळ्या परिसरातील किमान 5000 लोकांना रोजगार देऊ शकेल अशी क्षमता असलेला एक प्रकल्प इथे मंजूर झाला आणि या प्रकल्पाला स्थानिक आम्ही सर्वांनी चांगलं सहकार्य केलं. परंतु गेल्या 9-10 वर्षामध्ये म्हणता येईल तेवढी गती या प्रकल्पाला मिळालेली नाही आणि त्याचमुळे आम्ही या लक्षवेधी लॉंग मार्चचं आयोजन केलं. हा लक्षवेधी लॉंग मार्च आयोजित केला असताना या परिसरातील जो एक काही रोजगाराची समस्या आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, तर त्या प्रश्नासंदर्भात ज्या काही जनभावना आहेत या जनभावना कुठेतरी संघटित व्हाव्यात आणि या संघटित झालेल्या जनभावना आक्रोशाच्या रूपाने शासनापर्यंत किंवा लोकप्रतिनिधींपर्यंत किंवा जे राजकीय पक्ष आहेत, प्रमुख राजकीय पक्ष, त्या राजकीय पक्षांपर्यंत त्यांच्या अजेंड्यावर याव्यात, हा एकमेव उद्देश ठेवून या लॉंग मार्चचं आयोजन आपण केलेलं आहे. आणि सांगण्यासाठी सारखी गोष्ट अशी की हा लॉंग मार्च आपण घोषित केल्यानंतर परवा महामंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांकडून, रत्नागिरी येथील प्रादेशिक अधिकारी कार्यालयांकडून आम्हाला बैठकीसाठी निमंत्रण देण्यात आलं आणि त्यानुसार काल 11 वाजता कुडाळ MIDCच्या विश्रामगृहामध्ये आमची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये प्रादेशिक अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की येत्या महिन्याभरामध्ये सुमारे 250 कोटी रुपये चा एक स्पेनमधील कंपनीचा एक प्रकल्प तिथे 1 महिन्याभरामध्ये त्याचं काम सुरू होईल आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या पण आम्ही तातडीनं करू. त्यांनी आम्हाला विनंती केली की हा जो लॉंग मार्च आहे तो स्थगित करण्यात यावा. परंतु मित्रांनो, केवळ एक प्रकल्पापुरता आमचा हा विषय मर्यादित नाही आहे. गेली 10 वर्ष ज्या पद्धतीनं MIDCला गती देण्याची गरज होती,
सर्वच राजकीय पक्षांच्या सत्तेकडून, तर ती गती प्राप्त झालेली नाही आहे. आणि त्या एका प्रकल्पामुळे तो एक प्रकल्प जो येणार आहे तो 50,000 स्क्वेअर मीटरमध्ये येणार आहे एरियामध्ये. उरलेलं एवढं क्षेत्र आहे, ते क्षेत्र कुठेतरी भरलं तर या भागाची जी रोजगाराची भूक आहे ती भागवली जाईल. आणि त्यामुळे अन्य ज्या काही गोष्टी करायला पाहिजेत त्या पण व्हायला पाहिजेत. तर त्यासाठी म्हणून या जनभावना संघटित करणं आणि त्या शासनापर्यंत, महामंडळापर्यंत आणि राजकीय पक्षांपर्यंत पोहोचवणं, ह्या एकमेव हेतूने आम्ही हा लॉंग मार्च आयोजित केलेला आहे. उद्याचा लॉंग मार्च हा कोणत्याही परिस्थितीमध्ये सकाळी 9:30 वाजता आडाळीतून निघणार म्हणजे निघणार. कारण या संदर्भात अनेक प्रयत्न झाले, अनेक आश्वासनं दिली गेली, परंतु आपल्याला सांगायला खेद वाटतो की गेले 3-4 वर्ष आम्ही अशी आश्वासनांचे अनेक किस्से सांगू शकतो. आम्ही म्हणजे अगदी मंत्री महोदयांपासून ते अधिकाऱ्यांपर्यंतचे अनेक किस्से सांगता येतील. आणि हे जर आपण आता इथे थांबलो तर आश्वासन हे कधीही हवेत विरून जाऊ शकतं. त्यामुळे याला ठोस त्याची कार्यवाही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आहे, हा एक पहिला टप्पा आहे आंदोलनाचा. हे आंदोलन हे सुरूच राहणार आहे. धन्यवाद. बांद्यामध्ये आपण साधारणतः 9:30 वाजता आडाळीतून आपण निघणार आहोत. आणि आमचा अंदाज असा आहे की 1.5 ते 2 तासामध्ये आपण बांद्यामध्ये पोहोचू. तिथे एक छोटेखानी सभा होईल. त्या सभेमध्ये एखादा बेरोजगार असेल तो आपल्या भावना व्यक्त करेल किंवा आमच्या समितीचे पदाधिकाऱ्यांमध्ये वस्तुस्थिती मांडली जाईल, जी काय आत्तापर्यंतची वस्तुस्थिती MIDCच्या संदर्भात आहे. मित्रांनो, कसं आहे की आडाळीमध्ये MIDC मंजूर आहे किंवा आडाळीमध्ये MIDC होणार आहे एवढं जिल्हाभर माहिती आहे, किंवा ती कोणी मंजूर केली याबद्दल माहिती आहे. त्याची अधूनमधून कधीतरी चर्चा होते इथपर्यंत. पण आडाळीच्या MIDCचा नक्की आत्ताचा स्टेटस काय आहे, किंवा काल आमच्या ज्या अधिकाऱ्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या की प्लॉटचं वाटप सुरू झालेलं आहे, याच्या मागची वस्तुस्थिती काय आहे, जे आम्ही पाठपुरावा करतोय, आम्ही कुठपर्यंत पाठपुरावा केला आहे, कसा पाठपुरावा केला आहे, याबद्दलची जी माहिती आहे ती आम्ही या सभेमध्ये देणार आहोत. आणि या सभेनंतर तो ते जे आंदोलन आहे, लॉंग मार्च आहे, ते स्थगित केलं जाईल. स्थगितीचा अर्थ असा आहे की ते आम्ही सांगता नाही आहे त्याची, कारण हा लॉंग मार्च हा प्रतिकात्मक आहे, मंत्रालयाच्या दिशेने जाणारा. ते स्थगित करून ते जे आंदोलनाचे पुढचा जो पाठपुरावा आहे तो आम्ही सातत्याने करत राहू. कारण एका प्रकल्पावरती आपली भूक भागणारी नाही आहे. अनेक प्रकल्प तिथे मंजूर असलेला आयुष प्रकल्प आहे, या संदर्भात ठोस कारवाई अद्याप झालेली दिसून येत नाही. आमच्या ज्या इतर मागण्या आहेत की आडाळीचं मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळापासून अवघ्या 15 किलोमीटरवर तर एवढं क्षेत्र आहे, तर या क्षेत्राचं कुठेतरी चांगल्या प्रकारचं प्रमोशन हे उद्योजकांसाठी व्हायला पाहिजे. किंवा काही सवलती टॅक्समध्ये जर काही हॉलिडेज, म्हणजे टॅक्स हॉलिडेज याला म्हणतात, टॅक्समध्ये जर काही आपण सवलती दिल्या, इतर ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये जर आपण सवलती दिल्या तर निश्चितपणे या भागामध्ये उद्योग वाढण्याची शक्यता आहे. मोठे उद्योग हे शासन स्तरावरून ते इथे यायला पाहिजेत. तर ह्या ज्या काही मागण्या आहेत आणि त्या मागण्यांसाठी आपलं हे आंदोलन आहे ते कायम सुरूच राहणार आहे. पहिला टप्पा म्हणून आपण स्थगित करतो. कसं आहे की जनरली आपण बघतो की एखादं आंदोलन असतं ते एखाद्या प्रशासकीय कार्यालयापर्यंत नेलं जातं, एखादा मोर्चा, आणि तिथे तो एखादं निवेदन देऊन तो थांबवला जातो. आमचा मुद्दा काय आहे, आमचं मंत्रालय कुठे आहे, मुंबईमध्ये, किंवा मंत्रालयाच्या दिशेने जाणारा लॉंग मार्च आहे आमचा. आपले मंत्री महोदय कुठे बसतात, आपले प्रशासकीय प्रमुख जे आहेत सचिव लेवलचे ते कुठे बसतात, तर ते मुंबईमध्ये बसतात. तर त्यामुळे आपण मंत्रालयाच्या दिशेने जातो. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, या संदर्भातलं कुठल्याही प्रकारचं निवेदन हे कुठलेही मंत्री महोदय असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील यांना आपण दिलेलं नाही आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की जनभावना संघटित करण्यासाठी म्हणून हे याचं व्यापक रूप आहे. आणि हे व्यापक रूप असल्यामुळे, हा भाकरीचा प्रश्न असल्यामुळे, रोजीरोटीचा प्रश्न असल्यामुळे, त्या संदर्भात हा मुद्दा जो आहे
हा राजकीय पक्ष सर्वच राजकीय पक्षांच्या अजेंड्यावरती यायला हवा आणि तो येण्यासाठी म्हणून हे आमचं आंदोलन आहे. त्यामुळे एखाद्याला निवेदन दिलं आणि मग तो आंदोलन स्थगित झालं किंवा संपलं असं होणार नाही. कारण हा प्रश्न हा ज्वलंत प्रश्न आहे आणि ज्याला भूक आहे त्याला भाकरी हवी आणि भाकरी ज्याला मिळवायची असेल त्याला नोकरी हवी. हा साधा विषय आहे आणि त्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर आपल्याला कुठेतरी शासनाचे किंवा मंत्री महोदयांचे जे कोणी असतील ते प्रशासनाचे जे त्यांच्यापर्यंत जे आपल्याला जायला पाहिजे त्याच्यासाठी म्हणून आपण हा मोर्चा बांधण्याच्या दिशेने म्हणजे मंत्रालयाच्या दिशेने बांधा हे एक टप्पा आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला एक कल्पना देऊ इच्छितो की या आंदोलनाची घोषणा आपण साधारणतः 8 दिवसापूर्वी केली आणि ती केल्यानंतर मंत्रालयातून थेटपणे किंवा प्रशासनाच्या त्यांच्या माध्यमातून आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं असं निमंत्रण आलेलं नाही. हे स्पष्टच सांगायचं तर दीपक केसरकर साहेबांचे इथले जे पदाधिकारी आहेत त्यांनी आम्हाला या संदर्भात विचारलं की तुमचं नेमकं भूमिका काय आहे आणि आंदोलनाचं स्वरूप काय आहे आणि मागण्या काय आहेत. आणि या संदर्भात मी त्या पदाधिकाऱ्यांशी मी असेल आमचे सचिव असतील प्रवीण गावकर आम्ही जाऊन व्यवस्थित चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलं की मंत्री महोदयांनी त्यांच्या दालनामध्ये मंत्रालयातील बैठकीचं आयोजन केलेलं आहे. काल 4:30 वाजताची वेळ होती आणि ही परवाच्या दिवशीची गोष्ट आहे. तर आम्ही त्यांना म्हटलं की हे बघा हे जनतेचं आंदोलन आहे आणि ह्या जनतेच्या आंदोलनासाठी आम्ही आत्ता पुढाकार घेतलेला आहे आणि त्यामुळे हा लॉंग मार्च आहे तो काय होणारच. त्यामुळे आम्हाला आता सध्या इथे वेळ द्यायचा आहे. आणि त्यांना मी असं सांगितलं की यापूर्वी सध्याचे जे मंत्री आहेत सन्माननीय उदय सामंत साहेब किंवा दीपक केसरकर असतील किंवा अन्यही मंत्री असतील यांच्यापर्यंत गेल्या वर्षभरापासून आपली निवेदनं गेलेलीच आहेत. म्हणजे उदय सामंत साहेबांची आम्ही 2 वेळा भेट घेतलेली आहे मंत्रालयामध्ये किंवा त्यांच्यापर्यंत अन्य माध्यमातून सुद्धा आमचं म्हणणं पोहोचवलेलं आहे. किंवा भाजपचे जे काही जिल्हा पदाधिकारी आहेत किंवा भाजपचे उपमुख्यमंत्री महोदय आहेत ते आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंतही माझं मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये मी जाऊन निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे किंवा हे झालं आत्ताच्या सत्तेचं त्याच्या आधीच्या सत्तेमध्ये सुद्धा ललित साहेब असतील किंवा आम्ही तिघेही असू सुभाष देसाई साहेब असताना त्यांच्यापर्यंत सुद्धा आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं होतं. त्यांच्याही 1-2 वेळा आम्ही भेटी घेतलेल्या आहेत. त्यामुळे आमचा पाठपुरावा हा फक्त काय झाला आहे की आम्ही माध्यमांसमोर कधी आणला नाही. हा पाठपुरावा गेली 7-8 वर्ष सातत्याने चालू आहे. त्यामुळे आम्ही त्यांना असं सांगितलं की आम्ही जे कोण आहोत आमचे पदाधिकारी आहे समितीचे आणि आमच्यासोबत सरपंच जे दशकृषीतले आपल्या या आंदोलनाशी जोडलेले आहेत तर त्यांच्या माध्यमातून तुम्ही जरी आमचं म्हणणं मांडलं तरी आमची काही हरकत नाही. आम्हाला काही एवढ्या हार्ड अँड फास्टली तिथे पोहोचता येणार नाही. आणि दुसरा महत्त्वाचा आहे की तिथे गेल्यानंतर काही मोठी चर्चा होणार आहे असाही आम्हाला वाटत नाही. पण आमच्या ऑलरेडी मागण्या तिथे पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे हा लॉंग मार्च होऊ दे त्यानंतर काय कार्यवाही करता येईल ती तुमच्या स्तरावर तुम्ही करू शकता. बरोबर आहे. आपण जो मुद्दा मांडला याच्यामध्ये भाजप आणि शिवसेना दोन्ही सत्ताधारी पक्ष आहेत. बरोबर. दोघांमध्ये द्वंद्व युद्ध चाललेलं आहे आपल्या या आंदोलनामध्ये. आपणही वृत्तपत्र प्रसारमाध्यमातून ऐकत आहोत. एकमेकावर अगदी टोकाचे आरोप केले जात आहेत. कोण कसा कमी पडला कोणी भोग घातला. या सगळ्या गोष्टी असताना आपलं जे आंदोलन होतं ते आपण पहिलं सांगितलं आहे की पूर्णपणे पक्षविरहित आहे. तर या दृष्टीने आपण काय सांगता आपलं आंदोलन पक्षविरहित आहे आणि आता जे दोन्ही सत्ताधाऱ्यांमध्ये गर्दीपुरा रंगलेला आहे तर यातून नेमकं त्यांना काय साध्य करायचं आहे आणि तुमच्या मतात काय होतं? हे बघा असं आहे की आमची जी समिती आहे त्या समितीचा बॅनर हा पक्षविरहित आहे. त्यामुळे आंदोलन हे पक्षविरहित आहे. आता या आंदोलनाला पाठिंबा हा वेगवेगळ्या पक्षांनी दिलेला आहे. म्हणजे प्रमुख जे पक्ष आहेत काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल तुमचं भाजप असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. हे जनतेचं आंदोलन आहे. स्वयंस्फूर्ततेनं होणारं आंदोलन आहे. याला पाठिंबा देणं आणि त्यांचा पाठिंबा स्वीकारणं यामध्ये मला काही गैर वाटत नाही. आणि तुम्ही जो आता राजकीय मुद्दा सांगताय की या दोन पक्षांनी एकत्र बसून हा प्रश्न सोडवायचा आहे. दोघे सत्तेत आहेत ना. आम्हाला तुमच्या राजकीय तुमचा अजेंडा काय आहे निवडणुका जवळ आलेल्या याच्याशी आम्हाला देणं नाही. उद्या समजा भाजप शिवसेनेच्या मंत्र्यांनी हा प्रश्न सोडवला पुढाकार घेऊन निश्चितपणे जनता त्याच्या पाठीशी राहील. उद्या समजा आता भाजपचे पदाधिकारी आहेत त्यांची सत्ता केंद्रात आहे राज्यात आहे त्यांनी उद्या हा प्रश्न हातामध्ये घेतला आणि त्यांनी समजा उद्या चांगलं यश या प्रकल्पाला मिळवून दिलं
जनता त्याच्या पाठीशी राहील. आज जनता सुज्ञ आहे, त्यामुळे जनता काय ते ठरवेल. कुठल्याही राजकीय पक्षाने आपल्या पक्षाच्या अजेंड्यावरती हा प्रश्न घ्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.